बाळा का बसली का इथं पायरीवर? एमपीसीचा अभ्यास करते. तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेव रमणाची. काय करताय हो मॅडम? अभ्यास चाललाय. कशाचा अभ्यास करते मग आता? इतिहास भूगोल सगळं आहे. बर, एक प्रश्न विचारू का? भारतात कोणकोणत्या पर्वत रांग आहेत? पॅसिफिक हिमालय, अटलांटिक हिमालय, आर्टिक हिमालय आणि हिंद हिमालय.